अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. या भेटीच्या दरम्यान मान्यवरांनी काही गोष्टींच्या बाबत चर्चा केली. त्या अशा की रुग्णालयामध्ये होणारी स्वच्छता याबाबत काय उपाययोजना केलेल्या आहेत किंवा याबाबत जे स्पेशालिस्ट डॉक्टर्स आहेत त्यांची काय सद्यस्थिती आहे याबाबत त्यांनी विचारणा केली. तर त्याप्रमाणे त्यांना सर्व सविस्तर माहिती मी दिलेली आहे. जी मी माहिती दिलेली आहे याबाबत त्यांनी मला असं मी त्यांना सांगितलेलं आहे की एकतर आपल्याकडे सध्या जे मनुष्यबळ पुरवलं जाईल त्याची जी प्रक्रिया सुरू आहे तर ती प्रक्रिया एक आठवड्याभर ते 10 दिवसामध्ये होऊन जाईल आणि त्या अनुषंगानं आपल्याला मनुष्यबळ उपलब्ध झाल्यावर आपल्या रुग्णालयातील जी स्वच्छता आहे ती अजूनही आपण चांगल्या पद्धतीनं त्याची सेवा देऊ शकू हे मी त्यांना सांगितलेलं आहे. आणि हे त्यांनी यावर त्यांनी असं सांगितलं की ठीक आहे की अजून एक 10-15 दिवसांनी ते त्याचा पुन्हा आढावा घेते. यांनी बाहेर काय सांगितलं याबाबतची मला काहीच कल्पना नाही आहे कारण मी तिथे उपस्थित नव्हते. परंतु मी या खोलीमध्ये आमच्या बैठकीच्या दरम्यान त्यांना जे सांगितलेलं आहे तर त्यावरती मी मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांनी मला प्रतिक्रिया दिलेली आहे. जेव्हा आवश्यकता असेल अत्यावश्यक असेल तर अजूनही आम्ही सध्या हे नवीन वैद्यकीय महाविद्यालय आहे हे पूर्ण सक्षमतेनं काम ह्याचं सुरू होण्यासाठी थोडासा प्रत्येक प्रक्रियेला एक ठराविक कालावधी द्यावा लागतो. तो तेवढा द्यावा लागेल आणि जेव्हा हे पूर्ण सक्षमपणे सुरू होईल त्यावेळेला कदाचित आपल्याला रेफर करायची वेळ भासणार नाही. परंतु रुग्णांचं हित लक्षात घेऊन योग्य तो डिसिजन आमचे तज्ज्ञ डॉक्टर घेतात. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.